गुंफेतील चोर पळवून लावणे. एके दिवशी एक चोर बोनेबाईच्या गुंफेत शिरला. बोनेबाईला अचानक जाग आली. आरडाओरडा केला तर चोर मारेल या भीतीने बोनेबाई गप्प पडून राहते. बोनेबाईची शिष्याही गाढ झोपली होती. चोर आत कसा काय आला? चोराने दाराची कडी कशी काढली असेल आणि दरवाजा कसा उघडला असेल? घरातील सामान कसे बाहेर नेले हे बोनेबाईला माहीत होतं. चोराच्या सर्व क्रिया त्या गुपचूप पाहत होत्या. चोराने अंगणात एक चादर पसरली. त्या चादरीवर घरातल्या एक एक वस्तू आणून ठेवल्या. घरातल्या वस्तू चोर बाहेर घेऊन गेल्यावर बोनेबाई पटकन उठतात आणि आतून दरवाजा बंद करतात. कडी लावतात आणि दरवाजाला पाठ करून उभ्या राहतात आणि ओरडतात, मौने देवा, ओ मौने देवा, धावा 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 हो, माझे घर लुटले हो, घर लुटले, धावा धावा. बाहेर चोर सामानाची आवराआवर करीत होता. आतून बोनेबाई आरडाओरडा करीत होत्या. चोर गाठोडे बांधून उचलण्याच्या बेतात होता. एवढ्यात भगवान श्री चक्रधर स्वामी बाणेश्वराच्या देवळातून बाहेर येऊन बाहेर उभे राहतात आणि किंचित खाकरतात. स्वामींच्या खाकरण्याच्या दिशेने चोर वळून पाहतो तर स्वामींची श्रीमूर्ती उंचच उंच वाढत गेलेली असा भयानक प्रकार पाहून चोर घाबरतो. त्याला काही सुचेना. काय करू आणि काय नको हे त्याला कळेना आणि गाठोडे तसेच टाकून पळून जातो. बोनेबाई मात्र आतून मौने देवा धावा, मौने देवा धावा म्हणून ओरडत होत्या. स्वामी झोपडीच्या दाराजवळ जाऊन म्हणतात, माई, ओ माई, का ओरडता? दार उघडा, बाहेर या. हे स्वामींचे बोलणे ऐकून बोनेबाईंना धीर येतो आणि म्हणते, आता आमचे मौने देव आले हो, असे म्हणत दार उघडते आणि बाहेर येतात आणि स्वामींना सांगतात, मौने देवा, आमचे सर्वस्व चोराने लुटून नेले हो. एक वस्तूसुद्धा त्याने घरात सोडली नाही असे घाराने गाऊ लागते. मग स्वामी त्यांना सांगतात, माई, शांत व्हा, का ओरडता? तुमचे काय नेले ते पहा आधी. तिला अंधारात ते गाठोडे दिसले नव्हते. स्वामींनी सांगितल्यावर ती खाली बघते. गाठोडे उघडून बघते तर सर्व वस्तू त्या गाठोड्यात असतात हे पाहते आणि तिला खूप आनंद होतो. मग त्या स्वामींना म्हणतात, मौने देवा, यात तर सर्वच आहे, चोराने काहीही नेलेले नाही. मग स्वामी विचारतात, मग माई, ही चादर कुणाची? बोनेबाई म्हणते, ही चादर माझी नाही, चोराची असेल. मग स्वामी म्हणतात, उलट चोरच लुटला गेला की, असे म्हणून गमतीने हसतात. मग बोनेबाईंना शंका येते आणि स्वामींना म्हणते, आता तो चोर चादरीसाठी परत येणार म्हणून घाबरते. स्वामी त्यांना धीर देत म्हणतात, छे छे, आता तो चोर कधीच येणार नाही. माई, तो आम्हाला पाहून घाबरून पळून गेला. मग बोनेबाई विचारतात, मौने देवा, आपणास तो का घाबरला? मग स्वामी सांगतात, बाई, आम्ही देवळाच्या बाहेर येऊन उभे राहिलो. चोर गाठोडे बांधत असताना आम्ही सोंडेवरून खाकरलो. त्याने आमच्याकडे पाहिले आणि आम्ही आमच्या श्रीमूर्तीची उंची वाढवण्यास सुरुवात केली. चोर पाहत होता. मूर्ती वाढवण्याचा अकल्पित अगम्य प्रकार पाहून चोर घाबरला आणि गाठोडे टाकून परकोटावरून उडी मारून पळून गेला. माई, आता तो परत येणे शक्य नाही. आपण आता चिंता करू नका.